मुंबईत वाढता कोरोना रोखण्यासाठी पोलिसांनी पुन्हा नाकाबंदी सुरू केली. घरापासून 2 किलोमीटरपेक्षा लांब जाणाऱ्या वाहन चालकांच्या गाड्या जप्त केल्या जाणार आहेत. मुंबईकरांनो, घराबाहेर उगाचच फिरत असाल तर सावधान. घरापासून 2 किलोमीटरपेक्षा लांब विनाकारण फिरणाऱ्यांच्या गाड्या आता जप्त केल्या जाणार आहेत. मुंबईत गेल्या महिनाभर काहीशी शिथिल केलेली नाकाबंदी पोलिसांनी आता पुन्हा कठोरपणे राबवण्यास सुरुवात केली आहे. मुंबईतील कोरोना रोखण्यासाठी अनलॉकिंगमध्येही नागरिकांवर काही बंधनं घालण्यात आली आहेत. मुंबईकरांच्या फिरण्यावर पोलिसांनी निर्बंध आणलेत. मुंबईकरांना त्यांच्या राहत्या घरापासून 2 किलोमीटरच्या परिघातच फिरण्यास मुभा देण्यात आली आहे. ऑफिस आणि अत्यावश्यक कामासाठीच नागरिकांना बाहेर पडता येणार आहे. रात्री 9 ते पहाटे 5 वाजेपर्यंत कर्फ्यू लावण्यात आलाय. बाईकवर फक्त एकच जणाला परवानगी आहे, तर कारमध्ये ड्रायव्हर अधिक 2 जणांना परवानगी आहे. हे नियम न पाळल्यास वाहन जप्त केलं जाणार आहे. इट इज ऍब्सोल्युटली नेसेसरी दॅट वी ऑल फॉलो द नॉर्म्स ऑफ पर्सनल सेफ्टी. तुम्ही वैयक्तिक सुरक्षेचे नियम आणि सोशल डिस्टन्सिंग पाळलंच पाहिजेत. तरीही अनेक जण नियम तोडताना दिसतात. हे त्यांच्यासाठी आणि इतरांसाठी धोकादायक आहे. मुंबई पोलिसांचं जनतेला आव्हान आहे की राज्य सरकारच्या नियमांचं पालन करा. मुंबई पोलीस अपील्स टू ऑल सिटिझन्स टू अडहेअर टू द गाईडलाईन्स इश्यूड बाय द स्टेट गव्हर्नमेंट स्ट्रिक्टली अँड टू एन्श्युअर द फॉलोइंग व्हाइल मूव्हिंग आउटडोर्स. मुंबईत अनलॉकिंग सुरू आहे. त्याचा गैरफायदा अनेकांकडून घेतला जातोय. अनेक जण विनाकारण मोकाट फिरतात. ठिकठिकाणी गर्दी होतीये. हे सर्व कोरोनाला निमंत्रण देणार आहे. त्यामुळेच एकीकडे अनलॉकिंग सुरू असताना मुंबईकरांच्या स्वैर फिरण्यावर बंधनं घालण्यात आली आहेत. सरकारी नियमांचं पालन करणं हे आवश्यक आहे, नाहीतर तुम्हाला मुंबई पोलिसांच्या कारवाईला सामोरं जावं लागेल. गुड दिनेश, राजेश दळवीसह प्रशांत अंकुशराव, झी मीडिया, मुंबई.